तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा एक नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर मित्रांनो, माझ्याकडनं सगळ्यांका शुभ सकाळ. तर आजचो कंटेंट, आजचो विषय आणि आजचो ब्लॉग असो असा की आज जाऊचा असा बॅटचा वजन करू. तर वजन करू जाऊचा म्हणजे किती असा, म्हाका तर असं वाटतं की ती 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोच्या बाहेर असा. तर ती जवळ तर 1 किलोच्या बाहेर म्हणजे ती हेवी होतं बॅट. तर त्या बॅटचा वजन कमी करूचा म्हणजे काय, बॅटिंग करताना ती जरा हलकी फुलकी पडत. तर मग जाऊचा असा पहिला म्हणजे कार्टून आहे हय वाडीत तरी कोणाकडे, किंवा आपला खाली दुकानात आहे, दुकानात पण नाही काटव. तर मग थंय आपल्या डेगवेकर गिरणीच्या थंय रविदादा कामाक असता, म्हणजे आपलं रविदादा कांबळे. तर त्याला सांगले मी आज येते म्हणून सकाळी. तर मग थंय बॅट घेऊन जाऊची, बघूया त्यांच्या काट्यावरती वजन करून किती होता वजन. आणि आपल्याला ठेवची असता 950 ग्रॅम. तर मग 950 ग्रॅम ठेवूसाठी ती बॅट थोडी हलकी होती. तर आता हा ती 1000च्या बाहेर येतात. तर मग दाखवतोय. तर ही बॅट पण पहिल्यापासूनच जड होती, म्हणजे ह्या सगळा पॉलिश बिलिश केलं आहे मी, पेंट वगैरे ह्या ब्लॅक कलरने मागच्या वर्षी. आणि याची ग्रीप आता काढून ठेवली, म्हणजे कसा पावसात आतमध्ये ग्रीपच्या पाणी सुटता म्हणून ती ग्रीप काढून ठेवलं आहे. तर ह्याचा तर काय मी वेट कमी करूकच नाही, ह्याका पण करूचा. आणि ह्या बॅटिक आता असा पॉलिश बिलिश म्हणजे एकदम शाईन, त्याच्यानंतर हो कलर, नाव काय टाकूचं विषयच नाही, पण हो कलर आणि शाईन करूचा असा. तर त्यासाठी याचा वेट झाला असा माका वाटतं 1000च्या बाहेर झाला. त्यामुळे एका कमी करूचा. तर न्यावचा असं ते भट्टीच्यात आहे, वेट पहिला बघणार आणि थंय मग सुकत बिकत ठेवणार भट्टीच्या वरती. तर बघूया थंय आता रविदादा असं काय. तर चला जाऊया पटपट, वाजले असं सकाळचे 10:30. बघूया काय होता, किती वजन होता आता बघूया. आणि ह्याका नंतर नेऊ काय, आधी पहिलं ह्याचं काम करू काय. चलो. किलो 60 ग्रॅम. आत्ता येता ज्या माणसाची सकाळपासून वाट बघता इल्यापासून तो माणूस आत्ता इलो. ही बॅट ठेवची होती, ते कधीपासून सांगायचं होता, आम्ही ठेवला नसता. माका वाटला होय ठेवची आहे की. मी तुला हे होय होय. चालू खाय आता चालू. महिना लक्ष ठेवा, महिना भगवान नाही तू. जाऊया. तर चला आता घराकडे. चिमणे चिमणे काव काव करे. तर इकडे बघा माशांची फ्राय चाललेली आहे. खायचे मासे घे. आता परत काय घेऊन सांग. हा, सुरमई फ्राय चाललेला आहे. आणि इकडे आमटी. हा, मध्येच बरं आहे आता.
बरेच दिवस घरातलं ब्लॉग बनवूक नाही ना म्हणून. तर बघूया आता जेवण कधी भेटता. यांचा काहीतरी टाकूया खाऊ. जेवणाचा टाइम झालो. चाल बघा इथे जाय. चला आता जेवूया. अशी पण जेवता. जेवून झाल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो आता झाली असा संध्याकाळ वाजली असं संध्याकाळचे 5. तर बघूया आता खेळात जाऊचा. हा कोण खेळतात काय, कारण का 2-3 दिवस पाऊस लागायचा म्हणून खेळत नाही. रविवारी फक्त खेळायला. तर आता बघूया खेळतात काय. आता रोहितला फोन लावला, बघूया येलो तर मग खेळात जातो, बघतो कोण काय ग्राउंडवर. तर मग चला बघूया आता रोहित. आता हे लाव जा आवशीन बघल्यानंतर वेना बडबडतेली. जा जा तर मित्रांनो हे असा भुईमुग म्हणजे आपले ते शेंगे. तर ही भुईमुगची शेती यामध्ये हे बघ. आणि काजूची झाडा मध्ये मध्ये काजूची झाडं लावलेली असतात. कमीत कमी 350 रुपये भाडं. भुईमुगची शेती असा बेनवळीचा काम म्हणजे एका ग्रास कटर फिरूचा त्या काम बघूसाठी येलो आम्ही. हे बघा इकडे पण लावलेले आहे भुईमुग. हे बघा आत्ता त्याच्याने एक काढले नव्हता. तर हे शेंगे असे येतात भुईमुगचे म्हणजे शेंगे. हे बघा हे आता कोवळे असत, अजून काढूक झाले नाहीत. तर मग आता बघूया ते बोलतात त्यांचा काय तर व्यवहाराचा ठरत. मग आता आम्ही जाऊ हिला असा ह्या असा सावडाव. तर सावडाव तिला असा मस्त निसर्ग असा. खेळात गेला होता पण खेळात कोण घेऊक नाही म्हणून खेळलाव नाही. आज कोण येऊक नाही. तर मग हिला यांच्यासोबत सावडाव. पावसान पण काळोख केला ना मस्तपैकी. या येळावरती जाऊ गावा घरात. चला गडगडता. तर शुभ सकाळ मित्रांनो. पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओ तुमचं स्वागत असा. ह्या व्हिडिओचा असा दुसरा दिवस. तर आता जाते बघते गिरलीत. काल संध्याकाळी इले ना सावडावत ना पाऊस लागत होतो मोठो. आणि पाऊस लागत होतो संध्याकाळी इले सगळा गडगडा. फोन डायरेक्ट बंद, फ्लाईट मोडला बंद करून ठेवलं. तर आता बघूया किती वेट झाला आणि किती नाही. का थोडा जरी झाला असता तरी बंद झाला म्हणजे 50 ग्रॅम. जाऊन बघूया. काय वाटतं झाली असा. आवाज येतात टाक टाक. बघूया
हलकी आहे की जडा अंडरमची आहे ना अच्छा नाही नाही अंडरमची का अंडरम खेळणार आम्ही हा? किती झालो 70 ग्रॅम कमी झाला 70 ग्रॅम कमी झाला चालता एवढा झाला तरी चालता आता पॉलिश बिलिश लावले ना की त्या घासले ना अजून पॉलिश बिलिश तर मग अजून 20-30 ग्रॅम कमी होताला म्हणजे माका 950 व्यवस्थित होतं 1060 होता अजून ठेवले एक दिवस तर अजून होत ना पण महिना तर लगेच कमी झालं तर आणि महिना परत हलकी होईल तुटायची व्यवस्थित झाली तर बॅट हलकी झालेली असा चला जाऊया यो काय रवी आता जाऊ मग फोटो काढून घेऊन जायचं तुमचं काय मारलं तुमचं दिसला आता कसे दिसताला चालू आहे का तर मित्रांनो गेले असतात आता घराकडे काही जास्त वेळ थांबू सारखं नाही कारण का ना त्या भट्टीत एवढा गरम असताना गरम होत होता म्हणजे खूप गरम होता म्हणून लवकर बॅट घेतले गेले वजन केले आणि तर माका जेवढा वजन हवा होता ना बॅटचा तेवढाच वेट झालेला असा म्हणजे माका होई असा 950 ग्रॅम तर विषय कसो आता असा त्याचा किती 990 होता किती स्टार्टिंगला 1060 म्हणजे 70 ग्रॅम कमी झालेला असा पद्धतशीर झालेला असा माका तेवढाच हवा होता तर 990 ह्या 40 वरचा ग्रॅम हा एक 30 ग्रॅम किंवा 20 ग्रॅम माका जर कमी करूचा तर मी आता त्याका पॉलिश मारतले म्हणजे माका बॅट ती अशी बनवची तर त्याका पॉलिश येतलो म्हणजे घासकाम होणार त्याका 2-3-4 कोट घासकाम होणार त्याच्यानंतर वॉर्निश लावणार तर मग घासताना आता थोडाफार ग्रॅम कमी होणार म्हणून मग आधी परत ठेवलं असतं अजून ठेवलं असते ना एक दिवस तर अजून 30-40 ग्रॅम कमी झाला असतं पण माका आता नको होता कारण काय 30-40 ग्रॅम मी घासून करतले परत मग तिकडे कमी करतले परत मी इकडे घासून मग ती बॅट येतली गवय 900 ग्रॅमवर होती लय हलकी होती तर मग 950 आपल्याला ठेवू जातं किंवा 950च्या वरती म्हणजे 970 जरी असतात तरी बस झाला तर मग चला आता ह्याचे व्हिडिओ तुमका दुसरं नवीन लवकर बुक भेटात म्हणजे तो वॉर्निश बिनिश करतलंय पॉलिश करतलंय ही बॅट अशी असा त्याका हिसून असं बनवतलंय तर तो व्हिडिओ तुमका लवकरच बुक भेटात तर मग चला व्हिडिओ संपची वेळ झाली व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा सोबत बेल आयकॉन दाबा नोटिफिकेशन ऑल करून टाका म्हणजे का माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते आणि तुम्ही माझी व्हिडिओ बघत राहताला त्यासाठी करूचा लागताला तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक तरी करा तर मग लवकरच भेटा येणार नवीन व्हिडिओ तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय